चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। भुईबावडा घाटात चिऱ्याचा ट्रक जवळपास 300 फूट दरीत कोसळलाय। या अपघातात चालक जागीच ठार झालाय। आज सकाळी 7च्या सुमारास ही घटना घडली। चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय। महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून इयत्ता 10वी व 12वीच्या लेखी परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले। त्यानुसार इयत्ता 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 19 मार्च या कालावधीत घेतली जाणार आहे, तर इयत्ता 10वीची परीक्षा 1 ते 26 मार्च या कालावधीत होणार आहे। मराठा आंदोलनाच्या अनुषंगाने वेंगुर्ले तालुक्यातील मराठा समाज आक्रमक झाला होता। मंगळवारी मध्यरात्री ते बुधवारी पहाटे दरम्यान वेंगुर्ले कुडाळ सावंतवाडी या मुख्य मार्गावर मठ कुडाळ तिठा नजीक रस्त्याच्या बाजूची झाडे तोडून ती मुख्य रस्त्यावर टाकून रस्ता बंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला। कुडाळ तालुक्यातील कर्ली खाडी किनाऱ्यावर वाळू उत्खनन व वाहतुकीसाठी बांधलेल्या रॅम्पवर बुधवारी कुडाळ तहसीलदार अमोल पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाच्या पथकाने धडक कारवाई केली। या कारवाई अंतर्गत सुमारे 40हून अधिक वाळू रॅम्प जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आले। कणकवली तालुक्यातील खारेपाटण रोडवर नडगिवे घाटामध्ये गोव्यावरून मुंबईच्या दिशेने गोवा बनावटीची दारू वाहतूक करणारा ट्रक पलटी झाला। हा अपघात बुधवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडला असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही। मात्र ड्रायव्हर व क्लीनर यांनी येथून पलायन केल्याचे समजले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।